नमस्कार, पद्मजाज रेसिपी मराठीमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत। आजची रेसिपी आहे मसाले भात। यापूर्वी मसाले भाताच्या बऱ्याच रेसिपीज मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, पण हा मसाले भात मी प्रेशर कुकरमध्ये बनवलेला आहे। एरवी आपण ज्या वेळेला कुकरमध्ये भात करतो तर तो एकदम चिकट असा होतो, तर आजचा भात हा एकदम मोकळा सडसडीत कसा बनवायचा आणि तेही प्रेशर कुकरचा वापर करून भात कसा तयार करायचा त्याच्या संपूर्ण ट्रिक्स ह्या व्हिडिओमध्ये आहेत। त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे एकदम मोकळा सडसडीत असा भात तुम्हालाही घरामध्ये तयार करता येईल। तर हा जो भात मी बनवलेला आहे तो इंद्रायणी तांदळापासून बनवलेला आहे। ॲक्च्युली इंद्रायणी तांदूळ हा अगोदरच चिकट असतो, म्हणजे त्याचा भात हा चिकट होतो, परंतु तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की हा भात एकदम छान असाच मोकळा झालेला आहे। तर याच्यासाठी काय ट्रिक्स वापरायच्या संपूर्ण या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेला आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा। व्हिडिओ आवडला तर व्हिडिओच्या खाली लाईकच्या बटणावरती क्लिक करा आणि चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन देखील प्रेस करा। चला तर मग सुरुवात करूयात। सुरुवातीला मी प्रेशर कुकर घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये 2 मोठे चमचे साजूक तूप घातलेलं आहे। तर आजचा भात आपण साजूक तुपामध्ये घालतो आहे करत आहोत। तर त्याच्यासाठी आपण वापरलेले आहेत काही खडे मसाले, तमालपत्र, लवंग, दालचिनी, मिरे। तर मी या ठिकाणी घालून त्याच्यावरती एक मोठा कांदा उभा चिरून घातलेला आहे। तर कांदा आपल्याला व्यवस्थित पद्धतीनं परतून घ्यायचा आहे। 4 ते 5 मिनटापर्यंत सातत्यानं हलवत हा कांदा आपण परतून घेणार आहोत। आता हा कुकर हा स्टेनलेस स्टीलचा प्रेशर कुकर आहे, परंतु याचा हेवी बॉटम असल्यामुळं भात खाली अजिबात चिकटणार नाही। ह्याच्यामध्ये मी 2 ते 3 मिरच्या ह्या कट करून घातल्या, 1 मसाला वेलची घातली आणि 1 मोठा बटाटा त्याच्या फोडी करून मी घातलेला आहे। बटाट्याची सालं काढून घेतली, 1 भुंगी मिरची, 1 टोमॅटो आणि वाटाणे। आपल्या आवडीनुसार या भाज्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता। तर गॅसची फ्लेम मी आता मीडियम केलेली आहे आणि एकसारखं हलवून त्यानंतर आपण मसाले घालूया। 2 छोटे चमचे हळद, 2 चमचे त्या ठिकाणी गरम मसाला, 2 चमचे या ठिकाणी मी वापरलेला आहे गोडा मसाला, 2 चमचे किचन किंग मसाला। हे चमचे मसाल्याच्या डब्यामध्ये असतात ते छोटे चमचे आहेत आणि 2 मोठे चमचे धणा पावडर घातलेली आहे। सर्व व्यवस्थित पद्धतीनं आपण मिक्स करूया। आता ह्याच्यामध्ये मी घरामध्ये जी आपण चटणी वापरतो तर त्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे भाताला अतिशय सुंदर अशी टेस्ट येते। तुम्ही नक्की एकदा करून बघा। तर 1 चमचा मी चटणी घातलेली आहे। व्यवस्थित सर्व मिक्स करूया। तांदूळ मी 2 वाटी तांदूळ घेतलेला आहे, अगोदरच मी धुवून ठेवलेला होता, भिजत घालायची गरज नाही, फक्त धुवून ठेवायचा आहे। तर 1-10 मिनटं तांदूळ हा धुवून ठेवला होता। तर 1-2 मिनटं छान आपण हे परतून घेऊयात। आता आपण हा भात प्रेशर कुकरमध्ये करतो आहे, त्यामुळे पाण्याचं प्रमाण थोडंसं आपल्याला कमी ठेवावं लागतं। 1 वाटी तांदळासाठी 1.5 वाटी पाणी वापरायचं आहे आणि पाणी कंपल्सरी गरम करूनच घालायचं आहे। तर मी पाणी गरम करत ठेवलेलं होतं तर ते पाणी मी आता या ठिकाणी घालते। तर 2 वाट्या तांदळासाठी मी 3 वाट्या पाणी या ठिकाणी वापरलेलं आहे। तर बघा, प्रमाण व्यवस्थित लक्षात ठेवा। 2 वाटी तांदूळ असेल तर 3 वाटीच पाणी वापरा, दुप्पट पाणी वापरू नका। मोकळा भात शिजवायचा असेल तर आपण दुप्पट पाणी वापरतो। आणि 1/4 चमचा मी मीठ घातलं आहे। मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, परंतु एवढं मीठ एवढ्या भातासाठी पुरेसं होतं। मध्यम आकाराच्या वाटीचा वापर मी या ठिकाणी केलेला आहे। तर आता झाकण लावून आपल्याला फक्त 1 शिट्टी काढायची आहे। लक्षात ठेवा, प्रेशर कुकरला फक्त 1 शिट्टी घ्यायची, तरच भात आपला छान आणि मोकळा असा होईल, नाहीतर भात खालून करपून जाईल। भात व्यवस्थित शिजलेला आहे, बघू शकता तुम्ही, अजिबात भात करपलेला नाही किंवा खाली लागलेला देखील नाही, तर छान मोकळा सुटसुटीत असा भात आपला तयार झालेला आहे। तर मी आता भात सर्व करून घेणार आहे। 1 प्लेट घेतलेली आहे आणि या प्लेटमध्ये आता आपण हा भात सर्व करून घेऊया। खूपच छान, अगदी कमी वेळामध्ये होणारा, घरामध्ये असलेल्या साहित्यापासून तयार होणारा हा मोकळा सुटसुटीत भात। आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा। अशा पद्धतीनं भात तुम्ही बनवून पहा आणि तुमचा भात कसा झाला हे मला कमेंट करून नक्की सांगा। चला तर मग परत भेटूयात असाच एका छानशा रेसिपीसोबत। तोपर्यंत पाहत रहा पद्मजाज रेसिपी मराठी। व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद।